शरद पवारांनी किती उड्या मारल्या हे दाखवा. पण महाराष्ट्राचा विश्वास आहे ना आजही त्यांच्यावर. तुम्हाला शरद पवारांचं नाव घेतल्याशिवाय तुम्हाला राजकारण जमत नाही, हेडलाईनच मिळत नाही. त्याच्यामुळे दुर्दैव आहे तुमचं की तुम्हाला शरद पवार हाच आधार घेऊन महाराष्ट्राच्या राजकारणात जिवंत राहायचंय. तुम्हाला जिवंत ठेवण्याच्या कॅप्सुलीचं नावच शरद पवार आहे. लोकसभेच्या इलेक्शन्स मध्ये टीका टिप्पणी होणार, पण ती टीका टिप्पणी नैतिकतेचा आधार धरून असावी. देवेंद्र फडणवीस पवार साहेबांच्यावरती टीका करताना कोणत्या नैतिकतेच्या दृष्टिकोनातून करतात? ज्या पवार साहेबांच्यावरती टीका करताना त्यांनी प्रथम आधी आपल्या पक्षात आणि स्वतःच्या अंतर्मनात बघावं. ज्यांच्या ज्यांच्यावर त्यांनी भ्रष्टाचाराचे आरोप केले त्यांना ते घेऊन बसले. ज्याला शापत शाश्वत कोणत्याही धर्मात युती करणार नाही, आघाडी करणार नाही असे म्हणत त्यांनी पक्ष फोडले. ज्यांनी 25 वर्ष साथ दिली त्यांच्याबरोबर त्यांनी गद्दारी केली देवेंद्र फडणवीसनी. देवेंद्र फडणवीसना माझी विनंती आहे की तुम्ही असलं काहीतरी बडबडू नका. पवारसाहेबांनी पक्ष वेगवेगळे काढले, तुमच्यासारखे पक्ष फोडून आणि दुसऱ्याचे पक्ष चोरून सत्ता घेतली नाही. पवारसाहेबांचं जेवढं वय आहे, तुमचं वय जेवढं आहे तेवढं पवारसाहेबांचं सामाजिक कार्य आहे. तुम्हाला बोलायचा नैतिक अधिकारच नाही आहे. तुम्ही कोणत्या आधारे बोलता? टीका टिप्पणी नैतिक दृष्टीनं राजकारण आहे केली पाहिजे, पण टीका टिप्पणी सकारात्मक असावी. तुमच्या भ्रष्टाचारावरती तुम्ही बोलत नाही, तुम्ही महागाईवरती बोलत नाही, तुम्ही बेरोजगारीवरती बोलत नाही, कोणत्याही गोष्टीवरती तुम्ही बोलत नाही. महाराष्ट्रात पवार आणि उद्धव ठाकरे यांचं नाव घेतल्याशिवाय यांची इलेक्शन पूर्ण होत नाही. ज्या पवारसाहेबांना तुम्ही नावं ठेवताय ते तुमचे देशाचे नेते पंतप्रधान म्हणतात की पवारसाहेब माझे गुरु आहेत, आणि त्या तुम्ही पवारसाहेबांच्यावरती टीका करणं हे बालिशपणा, निव्वळ बालिशपणा फडणवीस साहेबांचा यातून बालिशपणा दिसून येत आहे.